ये देखो डिस्कवरी डिस्कवरी डिस्कवरी। ये देखो, इसको इंग्लिश में अर्थवर्म कहते हैं। ये उसकी ब्लैक लाइन है, उसे डॉर्सल लाइन कहते हैं। ये देखो इसका मुंह यहाँ पर, मराठी में उसे गांडूळ गांडूळ काय काय काढू म्हणतात, गावठी मध्ये काढू बोलतात त्याला. जमीन भुसभुशीत करतो हा प्राणी, हा शेतकऱ्याचा मित्र आहे. खाली देखो तुम, इसे हम उदाहरण दे रहे हैं. गांडूळ हा उभयलिंगी प्राणी आहे. लावून दे. ते जा सावळे.